नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळ्याच्या काही ठळक घडामोडींकडे. 2 दिवस पुरेल इतकाच लस साठा. मुख्य आरोग्य अधिकाऱ्यांच्या बदलीचा खेळ सुरूच. आणि दुकानाचं शटर तोडून लाखोंची चिल्लर लंपास करणाऱ्या टोळीला अटक. ठाणे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून व्यवस्थित सुरू असलेल्या 45 वर्षांवरील वयोगटातील नागरिकांच्या लसीकरण मोहिमेत पुन्हा एकदा खंड पडण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार ठाणे जिल्ह्यात सध्या 67,150 लशींचा साठा शिल्लक आहे. हा साठा 2 ते 3 दिवस पुरेल इतकाच आहे अशी माहिती प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. ठाणे महापालिका क्षेत्रात लसीकरणासाठी 55 केंद्र आहेत. त्यापैकी शुक्रवारी 31 केंद्र सुरू करण्यात आली होती. तर कल्याण डोंबिवली शहरातील सर्व 17 लसीकरण केंद्र शुक्रवारी सुरू होती. प्रत्येक केंद्रावर दिवसाला 250 ते 350 नागरिकांना लस देण्यात येते. या शहरात 1 दिवस पुरेल इतकाच आता लशींचा साठा शिल्लक होता. ठाणे जिल्ह्याला शुक्रवारी सकाळी 23,380 लशींचा साठा प्राप्त झाला आहे. त्यामध्ये 21,000 कोविशिल्ड आणि 2,380 कोवॅक्सिनचा समावेश आहे. त्यामुळे जिल्ह्याकडे सध्या 78,110 कोविशिल्ड आणि 12,420 कोवॅक्सिनचा साठा उपलब्ध आहे. हा साठा 2 ते 3 दिवस पुरेल इतकाच आहे. कोरोना रुग्णांची संख्या आणि मृत्यूदर रोखण्याचं मोठं आव्हान यंत्रणेपुढे असताना ठाणे महापालिकेत मात्र मुख्य आरोग्य अधिकारी पदाच्या जबाबदारीचा खेळ सुरू आहे. मुख्य आरोग्य अधिकारी डॉ राजू मुरुडकर यांना लाच प्रकरणात अटक झाल्यानं महिनाभरापूर्वी पालिकेमध्ये रुजू झालेले डॉ चारुदत्त शिंदे यांची तडकाफडकी बदली करण्याचा निर्णय आयुक्त डॉ विपिन शर्मा यांनी घेतला असून त्यांच्या जागी डॉ वैजयंती देवगीकर यांची पुन्हा नेमणूक करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेचे तत्कालीन मुख्य आरोग्य अधिकारी डॉ टिकेंद्रे हे 2 वर्षापूर्वी निवृत्त झाले. त्यांच्या निवृत्तीनंतर मुख्य आरोग्य अधिकारी पदावर नियुक्त झालेल्या एकाही अधिकाऱ्यानं वर्षभराचा कार्यकाल पूर्ण केलेला नाही. कोरोनाची पहिली लाट सुरू होताच पालिकेनं निवृत्त झालेले डॉ केंद्रे यांना विशेष बाब म्हणून काही काळ सेवेत आणलं. मात्र तत्कालीन आयुक्त विजय सिंघल यांनी 1.5-2 महिन्यातच त्यांचा कार्यमुक्त करण्याचे आदेश काढले. त्यानंतर आजपर्यंत या पदावर एकही अधिकारी टिकू शकलेला नाही. पालिकेचे तत्कालीन मुख्य आरोग्य अधिकारी डॉ राजू मुरुडकर यांना मध्यंतरी व्हेंटिलेटर खरेदीसाठी लाच मागितल्याप्रकरणी अटक झाली. या प्रकरणात महापालिकेची पूर्ती नाचक्की झाली. त्यानंतर प्रभारी मुख्य आरोग्य अधिकारी म्हणून डॉ वैजयंती देवगीकर यांची नियुक्ती करण्यात आली. याच काळात दुसऱ्या लाटेत कोरोना रुग्णांचा आकडा वाढू लागला. त्यामुळे मुख्य आरोग्य अधिकारी पदावर शासनामार्फत अधिकारी नेमण्याची मागणी होऊ लागली होती. या मागणीनंतर राज्य शासनानं सेंट जॉर्ज रुग्णालयातील उपाधीक्षक डॉ चारुदत्त शिंदे यांची प्रतिनियुक्तीवर ठाणे महापालिकेत मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी पदावर नियुक्ती केली. पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष अधिकारी चमूंपैकी एक असल्यानं ही नियुक्ती पालकमंत्र्यांच्या आदेशानुसारच करण्यात आल्याची चर्चा होती. परंतु महिनाभरातच प्रशासनानं त्यांना या पदावरून हटवलं आहे. ठाण्यातील घाऊक बाजारात असलेल्या टाउन्स बाजार सुपर मार्केट या दुकानात 23 मे रोजी रात्री 3 आणि 3:30 मध्ये धाडसी दरोडा पडला होता. 3 अज्ञात चोरट्यांनी दुकानाचं शटर उचकटून दुकानातील 1,12,000 चिल्लर आणि 33,000 नोटा असा 1,45,000 ऐवज लुटला होता. रस्त्यावर रिक्षा उभी करून त्यांनी ही लूट पळवली होती. घटनास्थळी पोहोचलेल्या ठाणे नगर पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामराव सोमवंशी, पोलीस निरीक्षक गुन्हे निकम, पोलीस उपनिरीक्षक सचिन बाराते यांच्या मार्गदर्शनाखाली CCTV आणि तांत्रिकदृष्ट्या तपास करून सदर गुन्ह्यातील एका आरोपीला कोलशेत येथून अटक केली. त्याच्याकडे कसून तपास केला असता त्याच्या इतर 2 साथीदारांना संपूर्ण लुटीसह ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं. केवळ 4 दिवसात ठाणेनगर पोलिसांनी हे यश संपादन केल्यानं दुकानाचे मालक रमेश पांचाल यांनी त्यांचं भरभरून कौतुक केलं. नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा. कोरोना बाधित देशामधून क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोना बाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा.
आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये. कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक 020-26-12-7394. राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक 9111-23978046. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक 9122-25301740. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक 1800-22-22108. टोल फ्री क्रमांक 104. सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा. ठाणे महापालिकेच्या ग्लोबल रुग्णालयातून उपचार घेऊन गेलेल्या रुग्णांना काळ्या बुरशीच्या रोगाचा संसर्ग होऊ नये यासाठी पुढील 21 दिवस रुग्णांची तपासणी करणारी ठाणे महापालिका ही पहिली महापालिका ठरणार आहे. कोरोना झालेल्या रुग्णांना काळ्या बुरशीच्या रोगाचा जास्त धोका असतो, त्यामुळेच राज्य सरकारनं कोरोनामुक्त झालेल्या रुग्णांची तपासणी करून त्यांना घरी सोडावं असे आदेश दिले आहेत. परंतु ठाणे महापालिकेनं ग्लोबल रुग्णालयात काळ्या बुरशीच्या रुग्णांची तपासणी करण्यासाठी बाह्य रुग्ण विभाग अर्थात ओपीडी सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या रुग्णालयातील वैद्यकीय साहित्य मुंबईतील एक सामाजिक संस्था दान करणार आहे, तर नाक कान घसा डॉक्टरांची नियुक्ती पालिका प्रशासन करणार आहे. राज्य शासनानं जरी तपासणी करून रुग्णांना सोडण्याचा आदेश दिला असला तरी महापालिका पुढील 21 दिवस या रुग्णालयातील ओपीडीमध्ये तपासणी केली जाणार आहे. मधुमेह असलेल्या रुग्णांना या रोगाचा जास्त धोका आहे, त्यांची देखील काळजी इथे घेतली जाणार असल्याचं पालिका उपायुक्त विश्वनाथ केळकर यांनी सांगितलं. या रुग्णालयातील रुग्ण काळ्या बुरशीच्या रोगापासून का दूर आहेत याचं रहस्य देखील उलगडलं जाणार आहे असं डॉक्टर माळगावकर यांनी सांगितलं. या रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते, साफसफाईवर विशेष लक्ष दिलं जातं, रुग्णांना RCMR नियमानुसार औषधं आणि उपचार दिले जातात असं डॉक्टर माळगावकर यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला 30 मे रोजी 7 वर्ष पूर्ण होत असून त्या दिवशी भाजपा ठाणे शहरातील प्रभागांमध्ये कोरोना संबंधी सेवा कार्य करणार आहे अशी माहिती आमदार आणि जिल्हाध्यक्ष निरंजन डावखर यांनी दिली आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमुळे निर्माण झालेली स्थिती लक्षात घेता कोणताही उत्सव होणार नाही असंही ते म्हणालेत. ठाणे शहरातील विविध प्रभागांमध्ये 30 मे रोजी भाजपाचे कार्यकर्ते भेट देतील. तेथील आशा सेविका आणि कोरोनाच्या साथीचा सामना करणाऱ्या कोरोना योद्ध्यांचा पक्षातर्फे सत्कार करण्यात येईल. तसंच भाजपाचे कार्यकर्ते कोरोना संबंधी सेवा कार्य करणार असून यात भाजपाचे खासदार आमदार नगरसेवक पदाधिकारी सहभागी होतील. या 30 रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. रेल्वे प्रवासावर निर्बंध आणि बसमध्ये होणारी गर्दी दिरंगाई यामुळे खासगी वाहनांना प्रवास करण्याकडे बहुतांश नोकरदारांचा कल वाढला आहे. परंतु दिवसेंदिवस वाढत चाललेल्या इंधन दरांमुळे हा प्रवास डोईजड होऊ लागलाय. पगारापेक्षा प्रवास खर्च अधिक अशी अवस्था झाल्याची प्रतिक्रिया अनेक वाहनधारक आता व्यक्त करतायत. अशा महागाईत जगणं कठीण होऊन बसलंय अशी व्यथा नोकरदार मंडळी व्यक्त करतायत. कोरोनाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी राज्य सरकारनं कठोर निर्बंध लावलेत, तरी खासगी कंपन्या, उद्योग, मोठमोठे व्यवसाय यांचं काम थांबलेलं नाही. अत्यावश्यक सेवांप्रमाणेच अनेक खासगी उद्योगांनाही निर्बंधातून सूट देण्यात आली आहे, मात्र या नोकरदारांना रेल्वे प्रवासाची परवानगी नाही. परिणामी बहुतांश कर्मचारी खासगी दुचाकी, चारचाकी वाहनानं कामावर ये जा करतायत. इंधन दरात होणाऱ्या सततच्या वाढीमुळे त्यांचा हा प्रवास दिवसेंदिवस महाग होऊ लागलाय.
काही महिन्यांपूर्वी आठवड्याला 250 रुपयांचं पेट्रोल लागायचं, तेच आता 500 रुपये त्यासाठी मोजावे लागत आहेत. प्रवासाचा खर्च वाढलाय, परंतु पगार तेवढाच आहे. किंबहुना कोरोनामुळे नोकरी टिकवणं कठीण झाल्यानं पगारात कपात करण्यात आली आहे. असंच सुरू राहिलं तर घरात बसायची वेळ येईल अशी व्यथा चुनाभट्टी ते परळ दरम्यान प्रवास करणाऱ्या खासगी कंपनीत काम करणारे सागर गायकवाड यांनी मांडली. अनेक नोकरदार बोरवली ते चर्चगेट किंवा ठाणे नवी मुंबईतून दक्षिण मुंबई असा प्रवास स्वतःच्या वाहनातून करतात, परंतु पेट्रोलचे दर 100 पार गेल्यानं हा प्रवास त्यांना परवडण्याचा झालाय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास युट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. 2 दिवस पुरेल इतकाच लस साठा, मुख्य आरोग्य अधिकाऱ्यांच्या बदलीचा खेळ सुरूच, आणि दुकानाचं शटर तोडून लाखोंची चिल्लर लंपास करणाऱ्या टोळीला अटक. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईले आदर्श नगर कोलपाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल आयडी aawazmaza.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.